च्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। कणकवलीत दिवाळी बाजार भरणार असून यातून बचत गटांना थेट मार्केट मिळणार आहे। भाजप पुरस्कृत आणि समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित हा दिवाळी बाजार भरणार आहे। 15 ते 19 ऑक्टोबर या कालावधीत याचं आयोजन करण्यात आलंय। याचा शुभारंभ मंत्री नितेश राणेंच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली। यावेळी माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, किशोर राणे, बाबू गायकवाड, माजी नगरसेवक अभिजित मुसळे, भाजप शहराध्यक्ष अण्णा कोदे, गौरव हरणे उपस्थित होते। दरवर्षीप्रमाणे भारतीय जनता पार्टी कणकवली शहर पुरस्कृत समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित दिवाळी बाजार आपण भरवत आहोत। गेली अनेक वर्ष कणकवली नगरपंचायत भारतीय जनता पार्टी प्रामुख्याने नितेश राणे साहेब, मंत्री साहेब यांच्या ताब्यात दिल्यानंतर जनतेने या महोत्सवाचे आणि अशा बऱ्यापैकी कणकवली शहरामध्ये आपण इव्हेंट साजरे करतो। तर दिवाळी बाजारची रूपरेषा अशी आहे की प्रामुख्याने आपण दिवाळी बाजार हा अशासाठी भरवतो की कणकवली शहरामध्ये बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला आपला रोजगार निर्मिती करतात आणि या महिलांना कुठेतरी योग्य व्यासपीठ दिलं पाहिजे, या उद्देशाने आपण हा दिवाळी बाजार भरवतो। त्यात प्रामुख्याने बरेच बचत गट आहेत कणकवली शहरामध्ये, जे दिवाळीचे जो फराळ आपला दिवाळीला प्रामुख्याने आपण करतो ते फराळ त्यांना या दिवाळी बाजारमध्ये आपला स्टॉल लावून त्याची विक्री करता येईल। त्यानंतर आपण दरवर्षीप्रमाणे कणकवली तालुक्यातले कुंभार समाजातील लोकांसाठी जे त्यांच्या हाताने तयार केलेली जी काही भांडी आहेत, अंत्या असतील, मडकी असतील, वॉटर बॅग असेल किंवा पाण्याचे टँक असेल, अशा वेगवेगळ्या मातीच्या वस्तू ते तयार करतात। तर त्यांना एक योग्य व्यासपीठ आपण देतोय। त्यांचे या बाजारामध्ये त्यांना 10 स्टॉल राखीव त्यांना ठेवलेले आहेत आणि आपल्या कणकवली शहरातील महिलांच्या बचत गटांसाठी 30 स्टॉल असे एकूण 40 स्टॉल या दिवाळी बाजारामध्ये असतील। त्यामध्ये स्वतःच्या हाताने तयार केलेल्या महिलांनी कंदील असेल, दुकानातला आणून विक्रीसाठी आम्ही तो विक्रीसाठी ठेवता येणार नाही अशी आमची अट आहे। स्वतः हाताने तयार केलेल्या वस्तू असतील, ज्या दरवर्षी आपण महिलांना त्याच्या नियम अटी काही आपण जे मंडळातर्फे आपण सांगतो। तर अशा प्रकारे 30 अधिक 10 40 स्टॉल असतील। त्यामध्ये त्या सर्वांना लागणारी टेबल, खुर्च्या, लाईट ही सर्व व्यवस्था मोफत दिली जाणार आहे। आणि हा दिवाळी महोत्सव पेट्रोल पंपच्या समोर, म्हणजे रिक्षावाल्यांचा गणपती बसतो, ऑटो रिक्षावाल्यांचा गणपती बसतो, तिथे ही जागा आपण दरवर्षी जी जागा असते तिथे हा महोत्सव साजरा केला जाईल। या महोत्सवाचं तारीख अशी असेल, 15 ऑक्टोबरला महोत्सव संध्याकाळी 5 वाजता या महोत्सवाचं उद्घाटन होईल। माननीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या हस्ते या महोत्सवाचं किंवा या उत्सवाचं उद्घाटन सायंकाळी 5 वाजता 15 तारीखला होईल आणि हा बाजार 19 तारीखपर्यंत चालू राहील, कारण 20 तारीखला दिवाळी आहे। त्याच्यामुळे 15 ते 19 असा या बाजाराचा कालावधी असेल आणि सायंकाळी 5 वाजता मंत्री साहेबांच्या हस्ते उद्घाटन होईल। त्यामध्ये सर्व व्यवस्था आपण
भारतीय जनता पार्टी कणकवली शहर आणि समीर नलावडे मित्रमंडळ यांच्या वतीने आपण सर्व व्यवस्था या स्टॉल धारकांना मोफत देण्यात येईल। या बाजारासाठी आपले नाव नोंदणी शहर भाजपचे अध्यक्ष सुरेंद्र उर्फ अण्णा कोदे यांच्याकडे नोंदणी करायची आहे। एकच आपण तिथे ठेवलेले अण्णा कोदेना, कारण दरवर्षी गडबड होते, त्याच्यामुळे अण्णा कोदेंचा नंबर आहे 9422 38 19 00 9422 38 19 00 आणि दुसरा नंबर सांग 8208 82 86 असे 2 नंबर अण्णा कोदेंचे आहेत। तर त्यांच्याकडे लवकरात लवकर बुकिंग करा, कारण 30 स्टॉल उपलब्ध आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।